नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माणिक सर तुमचं सर्वांचं ॲम्बिशन अकॅडमी मध्ये हार्दिक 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 स्वागत करतोय. आता इयत्ता 12वीचा फिजिक्स मधील पहिला चॅप्टर रोटेशनल डायनामिक्स हा आपण शिकत आहोत. रोटेशनल डायनामिक्स या चॅप्टर मध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी फंडामेंटल्स ज्या आपण 11वी मध्ये शिकलेल्या आहेत त्या आपल्याला उपयोगाला येणार आहेत. पण त्याच बरोबर इथं आता 12वी मध्ये रोटेशनल डायनामिक्स शिकत असताना सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, दोन पार्ट आहेत त्याचे. त्यातला पहिला पार्ट आहे सर्क्युलर मोशन आणि दुसरा आहे रोटेशनल मोशन. तर आपण मोशन म्हणजे काय, न्यूटन्स लॉज ऑफ मोशन, वन डायमेन्शनल मोशन, टू डायमेन्शनल मोशन, प्रोजेक्टाइल मोशन, ह्या सगळ्या गोष्टी आपण 11वी मध्ये शिकलेलो आहोत. आता आपण या चॅप्टरचा जे दोन भाग आहेत, एक आहे सर्क्युलर मोशन आणि एक आहे रोटेशनल मोशन. त्यातला जो रोटेशनल मोशन पार्ट आहे तो आपण आता शिकायला सुरू करणार आहोत. तयार आहात ना? ओके. लेक्चर चालू असताना तुम्ही तुमचे वही पेन सोबतच घेऊन बसायचं. इथं जे काही इम्पॉर्टंट गोष्टी सांगितल्या जातील, फॉर्म्युले सांगितले जातील ते लिहून काढणं, फिगर काढणं, त्या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. 5 मिनिटं व्हिडिओ बघायचा, 5 मिनिटात जे समजलं तेवढं राईट डाऊन करायचं आणि मग पुढे जायचं. या पद्धतीने लेक्चर अटेंड करायचं. ओके. रोटेशनल मोशन शिकण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे आणि तो कन्सेप्ट आहे कन्सेप्ट ऑफ रिजिड बॉडी. रिजिड बॉडी म्हणजे काय? व्हॉट इज अ रिजिड बॉडी? रिजिड बॉडी म्हटलं की प्रामुख्याने कोण आहेत? सॉलिड आहेत. आणि इथं तुम्हाला इथं रॉक्स दाखवले, दगड दाखवले. रिजिड बॉडी म्हणजे नक्की काय असतं? A rigid body is defined as that body which does not undergo any change in shape or volume when external forces are applied. What is rigid body? What is rigid body? बरोबर. Rigid body काय आहे? A rigid body is defined as that body which does not undergo any change in shape and size or volume. एक अशी बॉडी की ज्याच्यावर तुम्ही बाहेरून फोर्स लावला तरी त्या बॉडीच्या शेप, साईज, व्हॉल्यूम मध्ये काही फरक पडत नाही, अशा बॉडीला रिजिड बॉडी असं म्हणतात. The question is that why does the rigid body does not undergo any change in its shape or size? रिजिड बॉडीच्या शेप आणि साईज मध्ये जर एक्सटर्नल फोर्स लावला तर बदल का होत नाही? त्याचं कारण आहे की त्यांच्यामध्ये असणारं जे इंटरमोलिक्युलर अरेंजमेंट जे सॉलिड असतात, रिजिड बॉडी असतात, त्यांच्यामध्ये जी इंटरमोलिक्युलर अरेंजमेंट आहे ती कधी चेंज होत नाही. ओके. इंटरमोलिक्युलर डिस्टन्स चेंज होत नाही. बघा, when forces are applied on a rigid body, the distance between the particles of the body will remain unchanged, however large the forces may be. किती मोठा फोर्स लावला तरी त्या दोन मॉलिक्यूल मधलं डिस्टन्स चेंज होत नाही. मग दोन मॉलिक्यूल मधलं डिस्टन्स चेंज होत नाही म्हणजे त्यांचं आतलं जे इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे ते चेंज होत नाही, इंटरमोलिक्युलर अरेंजमेंट चेंज होत नाही, म्हणजे त्यांच्या साईज मध्ये, शेप मध्ये, व्हॉल्यूम मध्ये चेंज होत नाही. हे रिजिड बॉडीचं काय कॅरेक्टर आहे. म्हणजे असं की बघा, ही एक रिजिड बॉडी आहे. त्या रिजिड बॉडीमध्ये हे ब्लॅक जे डॉट्स दाखवले ते समजा मॉलिक्युल्स आहेत आणि हे एरोज म्हणजे बाहेरून आपण फोर्स लावतोय. तर तेवढा फोर्स लावून सुद्धा या दोन मॉलिक्युल्स मधलं डिस्टन्स चेंज झाले का? तर नाही चेंज झालेलं. म्हणून ही बॉडी काय? रिजिड बॉडी. एक्झाम्पल, स्टोन्स, रॉक्स, डायमंड. बरोबर आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्या की रिजिड बॉडीची आपण ही डेफिनेशन दिली, पण नो बॉडी इन द युनिव्हर्स, युनिव्हर्स मध्ये कोणतीच बॉडी परफेक्टली
रिजिड नाही. म्हणजे काय की फोर्स लावल्यानंतर त्याच्या साईज अँड शेप मध्ये व्हॉल्यूम हा चेंज होत असतो, चेंज होतो. पण त्या बॉडीज ज्यांच्या बाबतीत हा चेंज निग्लिजिबल आहे, व्हेरी व्हेरी स्मॉल आहे, त्या बॉडीजना आपण काय म्हणायचं, परफेक्टली रिजिड बॉडी म्हणायचं. तर अशी एकही बॉडी युनिव्हर्स मध्ये नाही ती परफेक्टली रिजिड आहे. कोणाला रिजिड बॉडी म्हणायचं? द सॉलिड्स इन विच द चेंजेस प्रोड्युस्ड बाय एक्सटर्नल फोर्सेस are negligible, are very small, are usually considered as rigid body. Now we will focus on the concept of rotational motion. What you see here, yes, the earth is rotating around itself. म्हणजे ही अर्थ आहे, तिच्यामध्ये एक ऍक्सिस रोटेशन पास झालाय, तो इमेजनरी असतो. ओके, आणि तिच्या भोवतीच, त्या ऍक्सिस भोवतीच ही अर्थ काय करत आहे, रोटेट करत आहे. So when body rotates about a fixed axis, then its motion is called as rotational motion. एका फिक्स्ड ऍक्सिस भोवती जेव्हा एखादी बॉडी रोटेशनल मोशन करू लागते, बरोबर, तेव्हा तिला म्हणलं जातं रोटेशनल मोशन. त्याच्यामध्ये जी इमॅजिनरी लाईन आहे तिला म्हणलं जातं ऍक्सिस ऑफ रोटेशन. सो व्हॉट इज ऍक्सिस ऑफ रोटेशन ऍक्च्युअली? आता ही इमॅजिनरी लाईन आहे आपण म्हणालो, पण ऍक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे नक्की काय असतं? तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखादी बॉडी रोटेशनल मोशन करते तेव्हा त्या बॉडीवरचा प्रत्येक पार्टिकल, जेव्हा एखादी बॉडी रोटेशनल मोशन करते तेव्हा त्या बॉडीवरचा प्रत्येक पार्टिकल हा सर्क्युलर मोशन करतो. आता बघा, ही एक रिजिड बॉडी आहे, त्या रिजिड बॉडीचं रोटेशन आहे आणि हे त्या बॉडीवरचे काही पार्टिकल्स. मग जेव्हा ती बॉडी रोटेशनल मोशन करते तेव्हा या पार्टिकलनं काय केलं, सर्क्युलर मोशन, या पार्टिकलनं काय केलं, सर्क्युलर मोशन, या पार्टिकलनं काय केलं, सर्क्युलर मोशन. म्हणजे प्रत्येक पार्टिकल काय करतोय, सर्क्युलर मोशन करतोय, बरोबर आहे. आता सर्क्युलर मोशन करतोय म्हणजे सर्कल आहे, मग त्या प्रत्येक सर्कलचा जो सेंटर आहे तो एका रेषेवर येतोय, प्रत्येक सर्कलचा सेंटर एका रेषेवर येतो, कळतंय. आणि ती जी रेषा आहे त्या रेषेला म्हटलं जातं ऍक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे बघा, फॉर अ रिजिड बॉडी इन प्युअर रोटेशनल मोशन, एव्हरी पार्टिकल्स ऑफ द बॉडी moves in a circle. The center of this circle lies on a straight line called as the axis of rotation. प्युअर रोटेशनल मोशन मध्ये प्रत्येक पार्टिकल त्या बॉडीवर असणार काय करत असतं, सर्क्युलर मोशन करत असतं. आणि त्या प्रत्येक पार्टिकलनं जे सर्कल तयार केलं त्या प्रत्येकाचा सेंटर एका स्ट्रेट लाईनवर येतो, त्या स्ट्रेट लाईनला म्हणायचं ऍक्सिस ऑफ रोटेशन. ओके, आता इथे तुमच्या काय लक्षात येत आहे की प्रत्येक पार्टिकलचं जे सर्कल आहे त्या प्रत्येक सर्कलची रेडियस काय आहे, वेगळे वेगळे. म्हणजे एखादी बॉडी रोटेशनल मोशन करत असेल तर त्या बॉडीवरचा प्रत्येक पार्टिकल सर्क्युलर मोशन करतो. प्रत्येक पार्टिकलच्या ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं जे डिस्टन्स आहे ते वेगळं वेगळं आहे, त्यामुळे त्या सर्कलचे रेडियस काय असणार आहेत, वेगळे वेगळे असणार आहेत. म्हणजे द रेडियस ऑफ द सर्कल्स आर नॉट सेम. ओके, द पार्टिकल्स लाईंग ऑन द ऍक्सिस ऑफ रोटेशन रिमेन स्टेशनरी. पण त्याच बॉडीमध्ये जिथून ऍक्सिस ऑफ रोटेशन पास झालाय ते जे सर्कलचे जे काही सेंटर्स आहेत ते मात्र काय राहतात, स्टेशनरी राहतात. लक्षात ठेवा, हा एमसीक्यू होऊ शकतो. The axis of rotation may lie inside the body or even outside the body. म्हणजे axis of rotation म्हणजे काय, तर एक इमॅजिनरी लाईन की त्याच्या भोवती ही बॉडी काय करते, रोटेशनल मोशन करते. मग तो axis of rotation हा त्या रिजिड बॉडीच्या आत पण असू शकतो आणि त्या रिजिड बॉडीच्या बाहेर पण असू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी तुम्ही रिंग घेतली, रिंग, आणि त्या रिंगचा ऍक्सिस ऑफ रोटेशन कुठं असतो, रिंगच्या सेंटरला असतो. मग त्या रिंग मधून कुठून तो पास झालाय का, नाही पास झालेला. म्हणजे ऍक्सिस ऑफ रोटेशन हा बॉडीमध्ये असू शकतो किंवा त्या बॉडीमध्ये असू पण शकतो. ओके, let us see, this is one body which is performing circular motion. This body is performing circular motion. About an axis as shown in the figure,
This is oblique axis, say axis is y dash. And now these are few particles, say particle P, particle Q, particle R. Okay, and we have passed one line through these three particles. Now what happens here, you have to observe is that the body rotates from point A to point B. आता इथं तुम्हाला ह्या बॉडीची पोझिशन ए दिली होती, आता ती बॉडी रोटेट झाली आणि कुठपर्यंत गेली, बॉडी पी पर्यंत. So now if the body is rotating and moving from the position A to position B, the particles P, Q, R have now new position P dash, Q dash, R dash. Okay, नवीन पोझिशन आहे P dash, Q dash, R dash. जुनी पोझिशन काय आहे, P, Q, R. बघा. Now what you observe here? Particle P moves from P to P dash, Q moves from Q to Q dash, R moves from R to R dash. So what you observe here is that the linear distances covered by the particles PQR during the rotation of the body are unequal. P to P dash जाताना हे जे ब्ल्यू दिसते हे लिनियर डिस्टन्स आहे. कुणी कव्हर केलं, P न कव्हर केलं. P पासून P dash जाताना त्या पार्टिकल न कव्हर केलं. आता Q पासून Q dash जाताना हे डिस्टन्स कव्हर झालेलं आहे आणि R पासून R dash मध्ये जाताना हे डिस्टन्स कव्हर. हे तिन्ही डिस्टन्सेस सेम आहेत का, तर नाही. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला काय सांगायचं आहे की रोटेशनल मोशन करत सुरू असताना रोटेशनल मोशन करणाऱ्या बॉडीवरचा प्रत्येक पार्टिकल काय करतो, सर्क्युलर मोशन करतो आणि त्यावेळेला प्रत्येक पार्टिकलची जी लिनियर डिस्प्लेसमेंट आहे ती वेगळी वेगळी असते. but the particles rotate through the same angle. पण आता तुम्ही बघा, अँगल PO P dash, अँगल QO Q dash, अँगल RO R dash काय सेम अँगल आहे. म्हणजे रोटेशनल मोशन सुरू असताना अँगल म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट ही सेम राहते, ती बदलत नाही. म्हणजेच अँग्युलर वेलोसिटी सेम असते. But the particles rotate through the same angle theta and hence the angular velocity is same for all the particles of the rigid body. लक्षात ठेवा, रोटेशनल मोशन ऑफ द रिजिड बॉडी मध्ये तुम्ही काय लक्षात घेताय की एक ऍक्सिस ऑफ रोटेशन त्या बॉडी मधून पास झाला, बरोबर, की त्या बॉडीवरचे सगळे पार्टिकल्स काय करतायत, सर्क्युलर मोशन करतायत. त्यांच्यासाठी प्रत्येक पार्टिकलसाठी येणारी लिनियर डिस्प्लेसमेंट काय वेगळी वेगळी आहे, म्हणजेच लिनियर वेलोसिटी सुद्धा काय वेगळी वेगळी आहे. पण तुम्ही काय बघितलं, अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे थिटा काय भरला, सेमच भरला, म्हणजे अँग्युलर वेलोसिटी काय असणार आहे, सेम असणार आहे. तर ही रिजिड बॉडीचे रोटेशनलचे काही रोटेशनल मोशन करण्याचे ह्या काहीतरी कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, लक्षात ठेवल्या पाहिजे. Now what you have observed here that different particles at different distances have same angular velocity. आता इथं पार्टिकल्स वेगळ्या वेगळ्या डिस्टन्सवर होते पण त्यांची अँग्युलर वेलोसिटी काय भरली, सेम भरली. अँग्युलर वेलोसिटी ओमेगा सेम आहे बट डिफरंट लिनियर वेलोसिटी, पण प्रत्येकाची लिनियर वेलोसिटी काय आलेली आहे, वेगळी आलेली आहे. ओके, आता पुन्हा एक वेळ आतापर्यंत जे शिकलात हे मागे जाऊन एक वेळ बघून घ्या. आता आपण नवीन कन्सेप्ट सुरू करतोय, कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोटेटिंग बॉडी. कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोटेटिंग बॉडी. रेडी? Kinetic energy of the rotating body. पुन्हा एक वेळ काय, you are seeing here body which is rotating about an axis. Okay, x dash passing through point O, and this axis is perpendicular. This axis is perpendicular to the plane of the body. इथे तुम्हाला एक plane दाखवले, that is a plane of the body. Now consider particles of the masses m1, m2, m3 and so on up to mn. Situated at distance r1, r2, rn respectively from the axis of rotation. बघा पार्टिकल्स काय आहेत, m1 मासेस आहेत त्यांचे, m1, m2, mn. पार्टिकल आहेत 1, 2, 3 सो ऑन अप टू n. प्रत्येकाचं डिस्टन्स ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं वेगळं वेगळं आहे. m1 या पार्टिकलचं डिस्टन्स r1 आहे, m2 या पार्टिकलचं डिस्टन्स r2 आहे. अशा पद्धतीनं mn या पार्टिकलचं डिस्टन्स rn आहे.
आपण आता जस्ट काय शिकलो की रोटेशनल मोशन चालू असताना प्रत्येक पार्टिकलची लिनियर डिस्प्लेसमेंट वेगळी वेगळी आहे, पण अँग्युलर डिस्प्लेसमेंट सेम आहे. म्हणजे लिनियर व्हेलॉसिटी वेगळी वेगळी आहे, पण अँग्युलर व्हेलॉसिटी सेम आहे. सो द अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ ऑल द पार्टिकल्स इज सेम. But the particles rotates with different linear velocities. Okay? Linear velocities वेगळ्या वेगळ्या आहेत, angular velocity same आहे. Let us consider V1, V2, Vn. These are the linear velocities. बघा linear velocities काय आहेत? वेगळ्या वेगळ्या. ओके, मग पार्टिकल 1 त्याचं मास m1, त्याचं डिस्टन्स फ्रॉम ऍक्सिस ऑफ रोटेशन r1, त्याची लिनियर व्हेलॉसिटी v1. पार्टिकल 2 त्याचं मास m2, त्याचं ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं डिस्टन्स r2, त्याची लिनियर व्हेलॉसिटी v2 and so on. Now just consider the kinetic energy. What is the formula for kinetic energy? It is 1/2 mv square. Okay, now let us think about this particle 1. Now what is the formula for linear velocity? V is equal to r omega. What we learn for rotational motion? The angular velocity is different. Sorry, the angular velocity is same, but linear velocity is different. So V is equal to r omega is the formula. Now what we see here is that V1 is equal to r1 omega, V2 is equal to r2 omega, and so on. Vn is equal to rn omega, because angular velocity is same, but linear velocities are different. Why linear velocity is different? Because the radius are different. What is the formula for kinetic energy? Is 1/2 mv square. So for the first particle, the kinetic energy is ke1, it is 1/2 m1 v1 square. ke2, it is 1/2 m2 v2 square. Ken is equal to 1/2 mn vn square. Now what is v? That is equal to r omega. Therefore what is v1? It is r1 omega. So ke1 is equal to 1/2 m1 in bracket r1 omega bracket square. ke2 is equal to 1/2 m2 in bracket r2 omega square, and ken is equal to 1/2 mn into the bracket rn omega square. Now square this bracket. So it will be what? ke1 is equal to 1/2 m1 r1 square omega square, ke2 is equal to 1/2 m2 r2 square omega square, kn is equal to 1/2 mn rn square omega square. Now what is the total kinetic energy of the body? It is nothing but sum of all the kinetic energies of the particles. त्या बॉडी जेवढ्या पार्टिकल्स पासून बनलेले आहेत त्या सगळ्या पार्टिकल्सच्या कायनेटिक एनर्जीची काय करायची आपल्याला आता ऍडिशन करायची. म्हणजे काय मिळेल तुम्हाला? त्या बॉडीची टोटल कायनेटिक एनर्जी मिळेल. So ke total is equal to 1/2 m1 r1 square omega square plus 1/2 m2 r2 square omega square plus so on plus 1/2 mn rn square omega square. So what is total kinetic energy? Now what is common here? 1/2 omega square. That's taken common. 1/2, 1/2, 1/2 taken common. Then omega square, omega square, omega square taken common. Now into the bracket what remains? That m1 r1 square plus m2 r2 square plus so on mn rn square. Clear? Okay. So my dear students, kinetic energy total is equal to 1/2 omega square आणि ब्रॅकेट मध्ये आलं m1 r1 square plus m2 r2 square and so on mn rn square. आता ही पूर्ण जी ब्रॅकेट आहे ना त्याच्याबद्दल आपल्याला एक नवीन फिजिकल क्वांटिटी इंट्रोड्यूस करायची आहे. So what is the kinetic energy for the rotational motion? It is 1/2 omega square, 1/2 omega square. Okay, and into the bracket that is what? m1 r1 square plus m2 r2 square and mn rn square. तर त्याच्यासाठी आपण एक इथं बघा काय करतोय, समेशन I रन फ्रॉम 1 to n mi ri square आणि ओमेगा स्क्वेअर इथं ब्रॅकेटच्या बाहेर. Now kinetic energy for the rotational motion, it is 1/2 and this summation I run from 1 to n mi ri square. So we are using a new symbol there, that is a capital I and then omega square. So what is this capital I? It is nothing but summation I run from 1 to n mi ri square. And my dear friends, ही नवीन फिजिकल क्वांटिटी आहे. ओके, आणि हिला म्हणलं जातं मोमेंट ऑफ इनर्शिया. हा जो कॅपिटल आय काढलाय आपण त्याला म्हणलं जातं मोमेंट ऑफ इनर्शिया. आता बघा की कायनेटिक एनर्जीसाठी आपण लिनियर मोशन मध्ये म्हणजे ट्रान्सलेटरी मोशन मध्ये आपण काय फॉर्म्युला देतो? तो 1/2 m v स्क्वेअर असा देतो. काय देतो फॉर्म्युला? 1/2 m
व्ही स्क्वेअर असा फॉर्म्युला देतो. आणि रोटेशनल मोशनच्या कायनेटिक एनर्जीसाठी इथं काय फॉर्म्युला आलाय तर 1/2 I ओमेगा स्क्वेअर आलाय. म्हणजे इथं तुम्हाला काय लक्षात येते 1/2 ओमेगा स्क्वेअर म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटीचा स्क्वेअर, व्ही स्क्वेअर म्हणजे लिनियर व्हेलॉसिटीचा स्क्वेअर, आय म्हणजे आत्ताच आपण एक सांगितलं की नवीन फिजिकल क्वांटिटी आपण इंट्रोड्यूस करतोय तिचं नाव आहे मोमेंट ऑफ इनर्शिया, आणि इथं एम कोण आहे तर मास आहे. तुम्हाला माहित आहे लिनियर मोशन मध्ये जो इनर्शिया असतो तो मास मुळे असतो, तर रोटेशनल मोशन मध्ये इनर्शिया हा असा असतो समेशन आय रन फ्रॉम 1 to n MIRI स्क्वेअर, आणि त्याला रोटेशनल इनर्शिया किंवा मोमेंट ऑफ इनर्शिया असं म्हटलं जातं. बरोबर आहे. अनालोगस क्वांटिटीज म्हणतात त्याला. मास कॉजेस इनर्शिया इन ट्रान्सलेटरी मोशन while I causes the inertia in rotational motion. So this is known as rotational inertia or moment of inertia of the rotating rigid body about the axis of rotation. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण थांबूया. आता नवीन फिजिकल क्वांटिटी आपली सुरू झालेली आहे मोमेंट ऑफ इनर्शिया, आणि याबद्दल आपण अधिक शिकूया पुढच्या लेक्चरमध्ये.